स्वतःच्या राजकारणाची प्रतिमा अधिक उजळून काढण्यासाठी राजकारण्यांनी कायम सिनेमा या माध्यमाचा अतिशय प्रभावी आणि आक्रमक वापर केला आहे. 2014 सालापर्यंत हा वापर काँग्रेस करत होती, तर 2014 पासून भाजप आणि संघानं हा वापर अधिक तीव्रतेनं केल्याचं आपण पाहत आलो आहोत. बरं, हे केंद्रीय पातळीवर होतंय का? तर नाही. अगदी प्रादेशिक भाषांमधले सिनेमे, जाहिराती आणि डेली सोपपर्यंत हा प्रचार की सिनेमा आणि कंटेंटचा विळखा अधिकाधिक घट्ट होत चाललाय. 2022 साली आलेला धर्मवीर सिनेमा हा देखील त्याच कोठडीतला. या सिनेमानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं तथाकथित बंड हे कसं नैतिक होतं हे जनमानसावर ठसवण्यासाठीची पार्श्वभूमी तयार केली होती. सिनेमा बनला 8.5 कोटीत आणि सिनेमाने कमवले 20 कोटी रुपये. जेव्हा सिनेमा प्रदर्शित झाला तेव्हा राज्यभरात ठिकठिकाणच्या सिनेमागृहात फुल शो बुकिंग करून लोकांना फ्री तिकीटं वाटण्यात आली होती. यामागे एकनाथ शिंदेंच्या गोटातले जिल्हा पातळीवरील नेते आघाडीवर होते. असं करून करून सिनेमानं 20 कोटींचा गल्ला जमवला. म्हणजे थोडक्यात सिनेमाची कॉस्टिंग पोहोचली 20 कोटी रुपये. पण त्यातून त्यांना जे साध्य करायचं होतं ते त्यांनी करून घेतलं. आता थोड्याच दिवसात राज्यात विधानसभा निवडणुका लागणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर धर्मवीर सिनेमाचा सिक्वल म्हणजेच धर्मवीर 2 रिलीज होतोय आणि या सिनेमाच्या ट्रेलरने नको त्या वादाला तोंड फोडले. यात आनंद दिघे यांची भूमिका करणाऱ्या प्रसाद ओक यांच्या तोंडी एक डायलॉग आहे, मातंगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. सांगा ना, काय आहे हिंदुत्व? मराठ्याच्या तलवारीत, ब्राह्मणाच्या शेंडीत, माळ्याच्या भाजीत, कुंभाराच्या मातीत आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. खरंच मातंगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे का? मला तरी नाही वाटत. का नाही वाटत त्याची आज आपण समीक्षा करणार आहोत. नमस्कार, मी वैभव छाया. आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल. व्हिडिओ सुरू करण्याआधी नेहमीचं एक नम्र आवाहन, आपण व्हिडिओ पाहता पण बऱ्याचदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता. म्हणून हे नम्र आवाहन असं की जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तेवढीच मला मदत होईल. थँक्यू. सुरुवात करूयात आजच्या या मुख्य विषयाला. कोणत्याही सिनेमाला एक साहित्यिक मूल्य असतं. धर्मवीर सिनेमा साहित्यिक मूल्याच्या बाबतीत किंवा सिनेमाचा जो एक क्राफ्ट असतो त्या क्राफ्टच्या तुलनेत अतिशय सुमार सिनेमा होता. जसा प्रवीण तरडेंचा प्रत्येक सिनेमा असतो तसा. टाळ्या खाऊ डायलॉग, प्रचार की पटकथा आणि त्या दोघांचा वास्तवाशी काहीही नसलेला संबंध. पोस्ट ट्रूथच्या कालखंडात कंटेंट कसं असतं याचा सर्वोत्कृष्ट नमुना म्हणजे प्रवीण तरडेंचा सिनेमा. धर्मवीर 2चा जेव्हा टीजर आला होता तेव्हा 1999 सालच्या सीनमध्ये आत्ताच्या गुलाबी पांढऱ्या ACDC लोकल बिनदिक्कीतपणे दाखवल्या होत्या. तपशिलातही चुका असतातच त्यांच्या सिनेमात. त्यामुळे मातंगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे असं जेव्हा प्रवीण तरडे संवाद लिहितात तेव्हा माझ्यासारख्या जातीअंताच्या लढ्यात कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांची, अभ्यासकांची भलतीच गोची होऊन जाते. कारण जेव्हा केव्हा मातंगांची वज्रमूठ उघडून आम्ही पाहतो ना तेव्हा मला हिंदुत्व तर कुठे सापडतच नाही. सापडतं तर वर्षानुवर्ष सोसलेल्या हालअपेष्टा आणि स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतरही वाट्याला आलेली अवहेलना आणि जातीय अत्याचार. मग हे अत्याचार लपवण्यासाठीच त्यांच्या हातात खोटं खोटं हिंदुत्व लादण्याचा हा प्रयत्न का केला जातोय हेच आपण आज विस्तारानं पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला आज मातंगांची खरी स्थिती काय आहे हे विस्तारानं सांगणार आहे. त्यासाठी आधी आपण पाहूयात आपल्या गावगाड्याची रचना कशी असते. आपण नेहमी सहजपणे बोलून जातो 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, पण हे दोन्ही घटक नेमके काय असतात ते जरा विस्तारानं समजून घेऊया. 12 बलुतेदार म्हणजे महार, मांग, चांबार, सुतार, कुंभार, न्हावी, परीट, लोहार, जोशी, गुरव, सोनार आणि मुलाणी असतात. तर 18 अलुतेदार आहेत त्यात तेली, तांबोळी, साळी, सनगर, शिंपी, माळी, गोंधळी, डवरी, भाट, ठाकर, गोसावी, जंगम, मुलाणा, वाजत्री, घडसी, कलावंत, कोरबू आणि भोई. आजही सगळीकडे हा गावगाडा कायम आहे. 2010 नंतर तर तो अधिक तीव्र झालेला आहे. आजही गावागावात यांच्या आलुतेदार आणि बलुतेदारांच्या नावानं त्यांच्या वाड्या, वाडी, वस्ती, गल्ली, वळी, आळ्या, पाड्या या सगळ्या त्यांच्या नावानेच ओळखल्या जातात. तिथं दळिंद्री काढण्याचा एक प्रकार केला जातो. आता दळिंद्री म्हणजे काय ठाऊक आहे का तुम्हाला? मी सांगतो. अचानकपणे घरात आलेलं आजारपण किंवा वैफल्य, एखादं संकट किंवा अचानकपणे आलेली पैशांची मारामार म्हणजे दळिंद्री. अशा गोष्टींना दळिंद्री म्हणण्याचं काम असतं. मग अशा वेळेस याच सवर्ण जातीतील बायका घरातल्या कर्त्या पुरुषाची वापरलेली चप्पल किंवा बूट थोडीशी खराब करून मातंग जातीच्या पुरुषाला देतात. का? तर त्या चपलेसोबत, त्या बुटासोबत आपल्या घरातली दळिंद्री देखील निघून जावी. आजही गावागावांमध्ये अमावस्या वाढण्याची, अमावस्या मागण्याची पद्धत आहे. एवढंच काय तर शहरातल्या वाड्या वस्त्यातही अमावस्या वाढण्याची आणि मागण्याची पद्धत सुरू आहे.
जर कुणाला अमावस्या वाढायचीच असेल पण कुणी मागायलाच आलं नाही तर बळच एखाद्या मांगाच्या घरी जाऊन अमावस्या वाढली जाते. यात घरातलं मीठ, तिखट, मसाला आणि तेल भीक म्हणून मातंग समाजातील बायकांना वाढण्याची पद्धत आहे. का? तर अमावस्या म्हणजे ग्रहण आणि ग्रहणाची इडापिडा लागलेलं अन्न घरातून निघून जावं म्हणून. पूर्वाश्रमीचे महार आणि आत्ताचे बौद्ध यांनी खेडी सोडली आणि ते शहरात स्थायिक झाले. काही खेड्यातच राहिले पण त्यांनी गावगाडा नाकारला, मेलेली जनावरं ओढण्याचं नाकारलं आणि ते काम गावगाड्यानं मातंगांच्या झोळीत टाकलं. गावात एखादं कार्य निघालं की उरलेलं शिळं जेवण मांगवाड्यात वाटण्याचा प्रघात आजही कायम आहे. पण पंक्तीला बसून ताजं जेवण जेवण्याचा अधिकार आजही मातंगांना नाही. त्यांना बोलावलंच जात नाही आणि जर कोणी गेलाच अशा पंक्तीला तर त्या पंक्तीला बसून ताजं जेवण जेवलाच तर त्याची काय अवस्था होते हे समजून घेण्यासाठी 2014 सालचं नांदेड जिल्ह्यातलं हे प्रकरण पहा. 2014 साली नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात येणारी सायाळ ग्रामपंचायतीच्या गावात एक रामनवमी निमित्त भंडारा आयोजित करण्यात आला होता. या भंडाऱ्यातील पंक्तीत काही मातंग तरुण जेवायला बसले म्हणून त्यांना जबर मारहाण करण्यात आली. या विरोधात मातंगांनी तक्रार केली तर अख्ख्या मातंग वस्तीसोबतचे सर्व व्यवहार ग्रामपंचायतीने बंद करून टाकले. कैक दिवस मातंग वस्ती आणि बौद्धवाड्याला पाणी आणि राशन मिळालं नव्हतं. बरं, हे तरी 10 वर्षांपूर्वीचं प्रकरण आहे. पण सरकार दरबारी जर नोंदी तपासल्या तर लक्षात येईल ही तर रोजचीच प्रकरण आहेत. ज्या रामाच्या नावाचं हिंदुत्व मातंगांच्या वज्रमुठीत बंद आहे असं सिनेमातून तुम्ही सांगता, मग त्याच मुठीच्या 2 बोटांनी पकडलेला जेवणाचा घास तुमच्या इतक्या मुळावर का उठतो हा प्रश्न खरं तर मातंगांनाच पडायला हवा. सर्व मागासवर्गीयांसाठी असलेली पार्टी, पण त्यातही महार मातंग हा वाद निर्माण व्हावा यासाठी शिंदे सरकारनं आरटीची स्थापना ही फक्त मातंग मतं मिळवण्यासाठी केली. सरकारचं इंटेन्शन स्वच्छ नाही, कारण या संस्थेला इमारत नाही. मग आरटीच्या स्थापनेचा नेमका उद्देश तरी काय होता? जेव्हा तरडेसारखे लोक असा फालतू संवाद लिहितात तेव्हा खरं तर मातंगांनीच विचार करायला हवा की खरंच मातंगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे का? हिंदू म्हणून आजही मातंगांचं हिंदू धर्मात काय स्थान आहे? मंदिरात मातंगांनी प्रवेश केला तर हकल न सोडा अमानुष पद्धतीनं मारहाण केली जाते. अनेक घटनात निष्पाप पोरं प्राणाला मुकली आहेत. तरडेंची हाफचड्डी कुणापासून लपून राहिलेली नाही. मातंगांच्या जातीय भावना अधिक तीव्र बनवणं, त्याचं ध्रुवीकरण करणं हे संघाचं जुनं ध्येय आहे. म्हणून हा संवाद नुसता संवाद नसून जाणीवपूर्वक केलेली बदमाशी आहे. यामागे येत्या निवडणुकीचं गणित लपलेलं आहे. माझे मित्र सतीश भारतवासी यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये नेमक्या वर्मावर बोट ठेवलंय. ते म्हणतात की सध्या मातंग समूहाकडून वस्तात लहुजी साळवे आणि अण्णाभाऊंच्या नावाचा जयघोष होत असतो. त्या आडून स्वतःचं मातंगपण जपण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी त्यांनी कधी लहुजींचा इतिहास तपासून पाहिलाय का? लहुजी साळवे वस्तात यांनी क्रांतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं संरक्षण केलं होतं. ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांचे विरोधक कोण होते? त्यांच्या जीवावर कोण उठले होते? क्रांतिबा फुले यांनी महार, मांग आदी अस्पृश्य लोकांसाठी जेव्हा आपली विहीर खुली केली होती, आपला घरातला पाण्याचा हौद खुला केला होता, तेव्हा पाण्यासाठी विरोध कोणी केला होता? लहुजी साळवे यांनी महात्मा फुले यांना संरक्षण दिलं. अनेक प्रसंगी त्यावेळी हाणामारी झाली, तेव्हा लहुजी वस्ताद यांनी कोणाविरोधात दंड थोपटले होते? इतकंच काय, तर अण्णाभाऊंचं कोणतंही साहित्य वाचा, त्यांचा कादंबरीचा नायक हा लेचापेचा नाही. त्याचं ॲप्रोप्रिएशन कोणीच करू शकत नाही. त्यांचे नायक, त्यांच्या नायिका ह्या दोघंही बंडखोर आहेत. त्यांच्या हातात एल्गार आहे, लेखणी आहे, फसवी वज्रमूठ नाही किंवा हलगी देखील नाही. मातंगांनी जर थोडंसं स्वतःच्या इतिहासात डोकावून पाहिलं तर लक्षात येईल की त्यांच्या वज्रमुठीत हिंदुत्व तर नाहीत, तर मोठ्या राजपाटाचा भव्य आणि स्वाभिमानी इतिहास लपलेला आहे. प्रसेनजित नावाचा महान मातंग सम्राट ज्याचं कोसल राज्य होतं ते मातंगांच्या वज्रमुठीत होतं आणि त्या राज्याची राजधानी होती अयोध्या. हे राज्य तत्कालीन मनुवादी व्यवस्थेनं हिसकावून घेतलं आणि मातंगांच्या हातात काय दिलं? तर मेलेलं जनावर, अमावस्या मागण्याचं ताट आणि मृत्यूप्रसंगी वाजवायची हलगी. आणि जर तुम्हाला या इतिहासावर, स्वतःच्या पराक्रमी भूतकाळावर विश्वास बसत नसेल तर महाराष्ट्र शासनानं प्रकाशित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसच्या 17व्या खंडातील 2ऱ्या भागात मातंग शब्दांचे रेफरन्स हे थेट महावीर आणि बुद्धाच्या काळातले आहेत असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. ज्येष्ठ विचारवंत सुरेश सावंत यांनी एक लेख लिहिला होता. त्यात ते म्हणतात की भीमा कोरेगावचा इतिहास हा संघाच्या भळवळत्या जखमेचं प्रतीक आहे. त्यामुळे त्यांनी कायम मातंगांना भीमा कोरेगावच्या 1 जानेवारीच्या शौर्य दिनाचा आणि तुमचा संबंध काय असा विचारण्याचा शिरस्ता ठेवला. महार सैनिक इंग्रजांच्या बाजूने लढले,
त्याचा अभिमान आजच्या महारांच्या वंशजांनी म्हणजे बौद्धांनी धरावा. पण लहुजी वस्ताद तर इंग्रजांच्या विरोधात लढले होते. त्यामुळे मातंग समाजाचा महारांच्या या शौर्याशी संबंध तरी काय? वास्तविक मातंग हे खरे राष्ट्रवादी, कारण ते इंग्रजांच्या विरोधात लढले, आणि महार देशद्रोही, कारण ते इंग्रजांच्या बाजूने लढले. हा बुद्धिभेद जोरात असतो. भिडेंच्या समर्थनात जे मोर्चे निघाले त्यात मातंग समाजाचे तरुण लक्षणीय होते असे प्रत्यक्षदर्शींचं निरीक्षण आहे. एकबोटींनी तर लहुजी नावानं मातंगांचं संघटनच काढलंय. बुलढाण्यात चर्मकार स्त्रीवर अत्याचार झाला. मागासवर्गीय स्त्रीवरील अत्याचार म्हणून आवाज उठवण्यात बौद्ध पुढाकार आले होते. पण या अशा प्रकरणात मातंग समाज या अत्याचारांच्या प्रश्नावर सरसावून उठतो असं होत नाही. स्वतःची दलित ओळख त्याला तशी नकोशी असते. सवर्णांमध्ये सामावण्याचेच त्याचे प्रयत्न असतात आणि त्याचाच नेमका फायदा उचलून मातंगांचं ध्रुवीकरण करण्याची संधी हे संघी लोक कसे सोडतील याचा विचार होणं गरजेचं आहे. 2013 साली भारतातील संपत्तीच्या मालकी संबंधात एक सर्वे झाला होता. त्या आकडेवारीनुसार एकंदर मालमत्तांपैकी 66% मालमत्ता या उच्चवर्णीयांच्या मालकीच्या आहेत. 18% मालमत्तांवर ओबीसींची मालकी आहे आणि अनुसूचित जातींकडे 4%, अनुसूचित जमातींकडे 2%, तर मुस्लिम समाजाकडे 5% मालमत्तांची मालकी आहे. त्यात मातंगांकडे असलेली मालकी ही जवळपास 0.03% इतकीच आहे. मग विचार करा, मातंगांच्या हातांनी सार्वजनिक संपत्तीवर आपला हक्क सांगू नये यासाठीच तर मातंगांच्या हातात हिंदुत्वाची वज्रमुठ कोंबण्याचा हा प्रकार चालू आहे ना. बरोबर आहे की नाही? मगाशी ज्या मिलिंद एकबोटेचा उल्लेख केला होता त्या माणसानं 92-93 पासूनच पद्धतशीरपणे मातंग तरुणांच्या ध्रुवीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. मातंग समाजातील विद्यार्थ्यांचे सोहळे घ्यायचे, त्यांना भजन कीर्तनांचं आयोजन करून त्यांना त्या कार्यक्रमातून पद्धतशीरपणे त्या तरुणांचं ब्रेन वॉशिंग करायचं, हा शिरस्ता त्याने फार आधीपासून चालू ठेवलेला आहे. आज त्याचाच हा परिपाक आहे की जे सर्वात जास्त शोषित आहेत त्यांच्याच हातात हिंदुत्वाची वज्रमुठ कोंबून त्यांना स्वतःच्या रियालिटीपासून दूर लोटण्याचा नियोजनबद्ध कार्यक्रम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या माळेवाडी बोरगाव इथल्या गावात एका मातंग व्यक्तीचं मयत सार्वजनिक स्मशानभूमीत जाळण्यास सवर्णांनी विरोध केला होता. त्यामुळे संतापलेल्या नातलगांनी अंत्यविधी ग्रामपंचायतीसमोरच करून टाकला. तर चंद्रपूर जिल्ह्यात जिवती नावाच्या गावात भानामतीच्या संशयावरून मातंग परिवाराला जबर मारहाण सहन करावी लागली होती. बरं, या घटना फक्त एका गावापुरत्याच मर्यादित आहे का? तर नाही. मागच्या 3 वर्षात भानामतीच्या संशयावरून अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड, जालना, औरंगाबाद, जळगाव अशा जिल्ह्यात शेकडोंनी जाती अत्याचाराची प्रकरणं घडलेली आहेत. 4 जून 2023 रोजीची ही घटना पहा. तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेबच होते. लातूर तालुक्यातील रेणापूर इथं फक्त 3,000 रुपयांसाठी गुंड सावकारानं गिरीरत्न तपटाले या मातंग व्यक्तीचा निर्घृण खून केला होता. प्रकरण काय होतं तर गिरीरत्न यांनी गावातल्या सावकाराकडून 10% व्याजदरावर 3,000 रुपयांचं कर्ज घेतलं होतं. किती? 3,000 रुपयांचं. या 3,000च्या बदल्यात जवळपास 9,000 रुपये व्याजाच्या स्वरूपानं वसूल करून झालं होतं असं त्याच्या घरच्यांनी सांगितलेलं. तरी मुद्दलाचे 3,000 परत कर म्हणून सावकारानं गिरीरत्नाला भर बाजारात अमानुष मारहाण केली. पोलिसांनी तक्रार तर घेतलीच नाही, उलट आरोपींना मदत करण्याचं धोरण अवलंबलं. बॉन्डवर जखमी पीडिताचा जबाब घेऊन प्रकरण दडपून टाकलं. त्यामुळे बळ वाढलेल्या सावकारानं दुसऱ्या दिवशी गिरीरत्नाच्या घरात घुसून हल्ला चढवला, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली. आरोपीनं गिरीरत्नाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून रॉडनं भयानक वार केले त्याच्या डोक्यावर. या मारामुळे गिरीरत्न जागीच मृत्युमुखी पडला. राज्य सरकारनं हे प्रकरण जराही सिरियसली घेतलं नाही. मातंग संघटनांनीही आवाज उठवला नाही. काही राजकारण्यांनी यावर फक्त एक ट्विट केलं, राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आणि नंतर या प्रकरणावर काहीच घडलं नाही. त्या गिरीरत्नाच्या वज्रमुठीत तर कर्ज होतं, व्याजाची फसवणूक होती. त्याच्या हातात हिंदुत्वाची वज्रमुठ नव्हती का? एकनाथ शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री होते ना. हे तर जाऊ द्या. गेल्या वर्षी त्याच रेणापूर तालुक्यात मातंग कुटुंबानं गणपती बसवला म्हणून अख्ख्या कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली होती. काय तर गणपती विसर्जनाच्या वेळेस इथं काय मांगुड्या आहे होय? तुमची लायकी आहे का आमच्यासोबत गणपती ठेवायची मागत्यांनो? असं म्हणत मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली. अख्खं कुटुंब जखमी झालं होतं. तुम्हाला अहमदनगरचं नितीन साठेचं निर्घृण खून झालेलं प्रकरण माहिती असेलच. नितीन आगेचं प्रकरण माहिती असेल. तेव्हा तरड्यांसारखी मंडळी कुठे होती? 11 जुलै 2024 रोजी एका अल्पवयीन मातंग मुलाला मंदिरात प्रवेश का केला म्हणून नाशिकच्या येवला इथं जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करून छळ केल्याची घटना घडली होती.
काही दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यातल्या मान तालुक्यात वैरणीचे पैसे मागितले म्हणून एका मातंग महिलेला भर बाजारात जातीवाचक शिव्या देऊन अमानुष मारहाण करण्यात आली होती. त्याचा हा व्हिडिओ पाहून घ्या एकदा, म्हणजे तुम्हाला खात्री वाटेल की हे खरं की किती खोटं. राहू शकत नाही गावात दुनियातून नाचकाय पंडितांना. मातंगांना अशा प्रकारच्या अत्याचारांना का सामोरं जावं लागतंय हा मोठा प्रश्न या निमित्ताने जो उपस्थित राहत आहे त्याची कारणमीमांसा आपल्याला काही आकडेवारीच्या आधाराने करता येऊ शकेल. महाराष्ट्रात मातंग समाजाची शैक्षणिक क्षेत्रातील प्रगती अन्य मागासवर्गीय समूहांच्या तुलनेत व लोकसंख्येचा विचार केला असता अत्यल्प आहे. 2001च्या जनगणनेनुसार मातंग समाजाचं शैक्षणिक व साक्षरतेचं प्रमाण 51.33% इतकं आहे. शिक्षणाचा अभाव असल्यानं प्रबोधनाचा प्रसार अत्यंत धीम्या गतीनं होतोय. शैक्षणिक प्रगती नसल्यानं शोषक वर्ग अधिक शोषण करतोय. तसंच ग्रामीण भागात अन्य जाती समुदायांचे ज्याप्रमाणे दबाव गट असतात तसा दबाव गट मातंगांचा नाही. त्यामुळे उठसूट कुणीही मातंगांचं अप्रोप्रिएशन करायला पुढे सरकत आहेत. सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक प्रथा परंपरांचे इतरांनी पालन करावे असा ग्रामीण भागात सूर असतो. त्यामुळे प्रथा मोडणं हा गुन्हा ठरतो. अशा प्रथांचं पालन करणारा व कधीतरी विरोध करणारा ग्रामीण भागातील मोठा समुदाय म्हणजे मातंग समाज आहे. त्यामुळे प्रथा, परंपरा व बुरसटलेले रिवाज मोडणाऱ्यांवर हल्ले करण्याचे प्रमाण हे सातत्यानेच वाढत राहिलेले आहे. मातंग समाजाची वर्तमान स्थिती पाहिली तर असं म्हणावं लागेल की आज मातंग समाजाकडे संपूर्ण व्यवस्थेचं दुर्लक्ष झालेलं आहे. राजकीय, सामाजिक व शैक्षणिक परिस्थितीत बेदखल झालेला हा समाज नेतृत्वाच्या शोधात आहे. कारण प्रस्थापित सरकारकडून मातंग समाजाला भावनेच्या राजकारणाचं बळी बनवून आश्वासनाचं गाजर दाखवत झुलवण्याच्या पलीकडे दुसरं काहीही होत नाहीये. दूरदृष्टीच्या विकासाऐवजी स्मारकं, पुतळं यांच्या भावनाप्रधान राजकारणात मातंग समाज पुन्हा अधोगतीला चाललाय. अण्णाभाऊ साठे यांनी कधीच दैववाद, अंधश्रद्धेचा स्वीकार आणि पुरस्कार केला नाही. तर हे विषमतावाद, अंधश्रद्धा व गुलामगिरीचे जग घाव घालून तोडण्याचे आवाहन केले. ज्या क्रांतीवीर लहुजींनी महात्मा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीची पायवाट तयार केली, अस्पृश्यांचं पहिले शिक्षक ठरलेले गणू शिवामान यांनी शैक्षणिक प्रगती हीच अंतिम प्रगती हे ठणकावून सांगितलं व ज्या मुक्ता साळवे हिनं त्या काळात आम्ही धर्म नसलेली माणसं असं नमूद केलं, त्यांचा वारसदार असलेला मातंग समाज आज कोणत्या धर्माचं पालन करण्यात गर्क आहे याचा विचार मातंगांनी करायला हवा. ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड म्हणजे जाती निर्मूलनाच्या संघर्षातील एक महत्त्वाचं कृतिशील व्यक्तिमत्व. पॅन्थरच्या काळातील उमदा तरुण, नामांतर लढ्यातील एक संघर्षरत पर्व, जाती अत्याचाराला युनोत वाचा फोडणारा त्या काळातला एकमेव माणूस, मानव मुक्ती अभियानाचे प्रणेते आणि कार्यवाहक, भूमिहीनांचा तारणहार, पोतराजांचा मुक्तिदाता हाच मातंगांचा खरा आदर्श असायला हवा. पण त्यांना विस्मृतीत टाकण्यात आपणच सर्वाधिक हातभार लावलाय. ज्या अण्णाभाऊंनी युनिव्हर्सल लेबर जस्टिस आपल्या साहित्यातून मांडलं, स्वतःला, स्वतःच्या सर्वहारा समूहाला वैश्विक बनवलं, त्याच अण्णाभाऊंचा वारसा सोडून किंवा त्यांना तसा ते सोडायला लावून पुन्हा त्याच अस्पृश्यतेच्या बटबटीत चिखलात घुसवण्याचं षडयंत्र मातंगांनी वेळीच हाणून पाडलं पाहिजे. जाता जाता अण्णाभाऊंचा हा संदेश तुमच्यासाठी इथं देऊन जातोय. त्यांच्या आयुष्यातलं, त्यांच्याच आवाजातलं हे गीत तुमच्यासाठी. मग कळेल तुम्हाला मातंगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे की जग बदलण्याची क्षमता असलेली विज्ञानवादी लेखणी. निर्णय तुमचा. सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालून सांगून गेले आम्हा भीमराव, सांगून गेले आम्हा भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला हा ऐरावत, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला हा ऐरावत. अंग झाडून निघा बाहेरी, घेर बिनीवर धाव, सांगून गेले आम्हा भीमराव, सांगून गेले आम्हा भीमराव. जग बदल घालून
छळले धनिक शहाणी तसेच पिळले धर्मांधारी आम्हास छळले धनिक शहाणी तसेच पिळले मगराने जणू माणिक गिळले मगराने जणू माणिक गिळले चोर जाहले साव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव ठरवून आम्हा हीन कलंकित जन्मोजन्मी करून अंकित ठरवून आम्हा हीन कलंकित जन्मोजन्मी करून अंकित जिनेला दले वरापमानित निर्मून हा भेदभाव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन हो बापुढती एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन हो बापुढती वर्ण वर्ग वर्चस्व भेदुनी राख भीमाचे नाव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा भीमराव सांगून गेले आम्हा